14 सुटला या मैदानातला आणि 14 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय 14वा गट विजेता? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अनुभव कामे आला का? आणि निलेश साहेब यांच्याकडून 12 मध्ये सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल 500 रुपयाच्या ड्रायव्हरला बक्षीस आहे, तिकडूनच घ्यायचं आहे. ऑनलाईन बक्षीस आहे. निकाल द्या आता. चला हा निकाल गेला कॅमेरामॅन कडे. 14चा भाऊसाहेब आवटी श्रीगोंदा यांच्यावर या ठिकाणी समालोचन करताना 200चं बक्षीस आहे आणि ड्रायव्हरला 500चं बक्षीस आहे, तिकडूनच घ्यायचं आहे. तुम्ही ड्रायव्हरलाच द्या.